हाय गाईज, हे आहे LGचं स्मार्ट, जसं स्मार्टफोन येतो तसं स्मार्ट फ्रीज आणि फ्रीजर जबरदस्त आहे एकदम. 160 लिटरमध्ये 2 स्टार रेटिंगसोबत येतो. हे आहे याचं स्मार्ट कन्व्हर्टेबल फ्रीजर. आपण जर बघितलं हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आपल्याला फ्रीजरची गरज नसते. आपल्याला त्यावेळेस फ्रीजर आपलं खूप बर्फ वगैरे खूप होतो त्याच्यामध्ये आणि आपण त्यात बऱ्याच अशा गोष्टी ठेवत पण नाही. तर आपल्याला जर फ्रीजर नको आहे तर आपण याला कन्वर्ट करू शकतो फ्रीजमध्ये. हे जसं खालचं फ्रीज आहे तसंच हे फ्रीजमध्ये याला कन्वर्ट करू शकतो याला. आणि उन्हाळा झाला आपल्याला, जर आपल्याला ज्यावेळेस गरज आहे, जेव्हा उन्हाळा सोडून ज्यावेळेस पण आपल्याला गरज आहे त्यावेळेस आपण याला फ्रीजरमध्ये कन्वर्ट करू शकतो, बर्फ करू शकतो. अप टू 30 मिनिट, अप टू 30 मिनिट, 30 मिनिटामध्ये तुम्ही याला फ्रीजरमध्ये या आपण बर्फ बनवू शकतो. तर गाईज गडबड करा, हा फ्रीज 0 डाऊन पेमेंट 0% व्याजदर माऊली मॉल शॉपी बीड इथे खरेदी करू शकता. लवकर गडबड करा, दिवाळी दसऱ्याच्या जबरदस्त ऑफर चालू आहेत. थँक्यू.